हल्ली आपल्या ठाण्या क्लिनिकमध्ये व्हायरलमुळे होणारा सर्दी खोकला याचे रुग्ण बऱ्याच प्रमाणामध्ये आढळून येत आहेत। व्हायरलमुळे होणाऱ्या सर्दी खोकल्यामध्ये खूप जास्त सर्दी, शिंका व त्याचबरोबर घशात खूप जास्त प्रमाणात खवखव ही आढळून येते। अशावेळी आपण जर का त्रिफळाच्या काड्याने गुळण्या केल्या तर त्याच्यामुळे व्हायरल सर्दी खोकल्याची ही लक्षणं लगेचच कमी येतात। त्याचबरोबर वैद्यांच्या सल्ल्याने जर का तुम्ही सीतोपलादी चूर्ण मधासोबत घेतलं तर त्याने सुद्धा तुमची सर्दी आणि खोकला लगेचच बरे होतील। त्याचबरोबर तुमची इम्युनिटी वाढवण्यासाठी च्यवनप्रकाशचं सेवन करा। आमच्या क्लिनिकमध्ये नॅचरल हँडमेड असा च्यवनप्रकाश उपलब्ध आहे। यामध्ये असलेले गाईचं तूप, आवळा, पिंपळी, दशमूळ इत्यादी घटक तुमची इम्युनिटी वाढवण्यासाठी उत्तम आहेत। ऑर्डर करण्यासाठी कमेंट करा।